जिद्द आणि प्रामाणिकपणच मनशाक यश मिळवून दिता म्हण कला संस्कृती मंत्री दयानंद मांद्रेकार उलयला। कला संस्कृती खात्यान बुधवारा पणजे कला गौरव पुरस्कार दिले। थंय मांद्रेकार उलयतालो। सुवाळ्याक कला संस्कृती सचिव दौलत हवालदारी आशिल्लो। मनशाची एक सर्वसाधारण प्रवृत्ती असता की आम्ही थोडेसे अनुकरण करता। आमकां जे बरे दिसता, जे वेगळे दिसता त्याचे अनुकरण करपाची एक पद्धत असता। ओरिजिनल आर्टिस्ट डेफिनेटली खूपशा टाइम दोन गजाली करता। तो सदा एक नवीन कुठली तरी गोष्ट करत रावता। तो पेंटर असो, थिएटरवाला असो की लिटरेचरचो मनीस असो, पण त्याचबरोबर तो दुसरी एक गजाल करत असता। त्या नव्या गोष्टी बरोबरच तो ही कंटिन्यूज हिज कॉन्व्हर्सेशन्स विथ द पास्ट। नाउ therefore most of the creative artists, they have to continue their conversation with the past by keeping their originality as far as possible intact. खरो प्रामाणिक आणि जिद्द जो मनीस धरून जर करीत आणि आपण आपल्या आयुष्यात कितें तरी करतलो हेची अपेक्षा जो सुरुवातीपासून जर बाळगीत जाल्यार कदाचित तो यशस्वी जावंक शकता। पण खऱ्या अर्थान कला क्षेत्रांत म्हणजे आमच्या संस्कृती क्षेत्रांत जी मनशां इतक्या ग्रामीण भागांनी गांवांनी ही आमची संस्कृती जिवंत ठेवपाचे जे काम करतात, ह्या मनशाचो सत्कार करप, ह्या मनशाचो भोवमान करप हे सुद्धा खूप महत्वाचे आहा। पण आज खंय तरी अशे गांवांत धालो करणारी एखादी महिला असतात तिका हाडून तिचो सत्कार करप म्हाका हेच्या सारखे आनी मोठेपण ना। म्हणजे असे आमचे जे कलाकार आहा खरे म्हणल्यार ह्या कलाकारांनी आमची संस्कृती, खरी संस्कृती आहा या मधल्या कलाकारांनी आमची संस्कृती जपून ठेवली आहा। 50वो गोवा मांडो फेस्टिवल मडगांव रवींद्र भवनात जालो। 53 मांडो गटांनी फेस्टिवलांत वांटो घेतलो। गोवा कल्चरल अँड सोशल सेंटर आणि कला संस्कृती खात्यान मेळून फेस्टिवल केलो। पळयात मांड्याची कांय खिणे चित्रां। बुलेटिन हांगाच सोंपता। ह्यो खबरो तुमकां prudentmedia.in वेबसायटीर लायव्ह पळोवंक मेळटात। नमस्कार।